सर्वांना हरे कृष्णा. आज आपण चौथा अध्याय करतोय, ज्ञान योग. प्रथम मंगलाचरण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आणि त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. श्रील प्रभुपादांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम आणि मग अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, हा उपक्रम चालू केला, आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही मी दंडवत प्रणाम करते. आणि त्याबरोबर माझ्या को होस्ट ऍडमिन्स कुमुद माताजी, पल्लवी माताजी, कीर्तनाला ज्या अगदी वेळ काढून 5 मिनिटं का असेना छान गातात, त्या सर्वांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. ते जर आले नसते तर कदाचित मी मराठीचा वर्ग घेऊ शकले नसते. तर आता आपण लवकर बघूया. आपण तिसरा जो अध्याय काल केला त्याचा एक क्विक रिकॅप घेऊया. की अर्जुनाला युद्ध करायचं नसतं म्हणून तो कृष्णाला म्हणतो की मी काय करू, तूच मला सांग. तू मला अनेक गोष्टी दुसऱ्या अध्यायात सांगितल्यास आणि त्याच्यामुळे माझा गोंधळ उडालेला आहे. तू एक काहीतरी सांग, एकम वद, एक काहीतरी सांग, मी काय करू, कर्माचा त्याग करू की कर्म करू. मग कृष्ण त्याला सांगतो निष्काम कर्मयोग हे ज्ञान योगापेक्षा श्रेष्ठ आहे, तू तुझं कर्तव्य कर. मग कर्मकांडापासून तो त्याला कर्म योगाकडे नेतो. तो त्याला सांगतो तू कर्म कर, पण कर्म माझ्या आनंदासाठी कर आणि फळाशी आसक्त होऊ नकोस. आणि अर्जुनाचा प्रश्न असतो पारिवारिक परंपरा नष्ट होतील त्यासाठी कृष्ण सांगतो तू जर तुझं कर्तव्य केलंस, तू कुरुवंशी आहेस, तू राजकुळातला आहेस आणि सामान्य जनांसाठी तू एक आदर्श आहेस. तर तू जर तुझं कर्तव्य केलंस तर इतर लोक सुद्धा त्यांची कर्तव्ये करतील आणि समाजात शांती धर्म नांदेल. मग अर्जुनाने विचारलं की एखाद्या माणसाला त्याचं नियत कर्म करायचंय, त्याचं कर्तव्य करायचंय, परंतु काही कारणामुळे तो त्याचं कर्तव्य करू शकत नाही. का तो असं त्याचं कर्तव्य करू शकत नाही? बाय फोर्स
असं होतं की त्याला तो ते कर्तव्य करू शकत नाही. त्यांनी 2 शब्द वापरले, अनिच्छन आणि बलात्, की या 2 इच्छा नसताना सुद्धा आणि बळजबरीने असं होतं की आपण आपलं कर्तव्य करू शकत नाही. तर असं का होतं? तर असं आपलं कर्तव्य करण्यापासून आपल्याला कोण थांबवतं? मग कृष्ण सांगतो, सर्वात मोठा शत्रू म्हणजे काम आहे. मग कामाबद्दल मी तुम्हाला काल सांगितलं. तर आज आपण काय ऐकणार आहोत? तर कृष्ण प्रथम भगवद्गीतेचा थोडा इतिहास सांगणार आहे. आणि त्याच्याबद्दलचं थोडं ज्ञान आपल्याला देणार आहे. मग कृष्ण वर्णाश्रमाबद्दल आपल्याला सांगणार आहे. मग कर्मयोगाबद्दल आणि थोडं जास्त सांगणार आहे, की कर्म 3 प्रकारचे असतात. मग त्याच्यानंतर त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. हे जे श्लोक आहेत हे घेतलेले नाहीयेत, पण मी हे शेवटी तुम्हाला सांगेन. आणि पारंपरिक ज्ञानाचा सारांश म्हणजे काय आहे, की तुम्हाला जेव्हा ज्ञान हवं असतं, त्या वेळी तुम्ही गुरु केले पाहिजे आणि ते गुरु कसे पाहिजे, ज्यांनी कृष्णाला जाणलेलं आहे, कृष्ण तत्व जाणलेलं आहे, अशा गुरूंकडे जाऊन आपण ज्ञान घेतलं पाहिजे. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा माताजी. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानाहम् अव्ययम् विवस्वान् मनवे प्राह मनुर्इक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकूला सांगितले होते. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला भगवद्गीतेचा इतिहास समजतोय. अर्जुन कृष्णाला इकडे सांगतोय की हे ज्ञान जे आहे हे मी तुझ्यासाठी काही उत्पन्न केलेलं नाही. मी तुला जे ज्ञान सांगतोय ते अगोदर मी विवस्वानाला हेच ज्ञान दिले होते आणि विवस्वानानी हे ज्ञान मनु जे मानव जातीचे पिता आहेत त्यांना हे ज्ञान दिले आणि मनुनी हे जे ज्ञान आहे ते पृथ्वीवरच्या इक्ष्वाकू राजाला सांगितले. इक्ष्वाकू राजे म्हणजे जे प्रभू रामचंद्रातल्या कुळातले राजे होते त्यांना. आणि हे ज्ञान अशा तऱ्हेने या पृथ्वीवर आलं. तर हे ज्ञान जे अर्जुनाला कृष्ण सांगतोय की हे ज्ञान अविनाशी आहे. आणि ही जी परंपरा आहे गुरु शिष्य अशा तऱ्हेने जेव्हा ज्ञान पोचतं तेव्हा आपण म्हणू शकतो यथार्थ रूपाने ते ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकालेनेह महता योगो नष्ट परंतपा. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आहे आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले व काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. आता हे ज्ञान जेव्हा इक्ष्वाकू राजांना मिळालं तेव्हा त्या राजांनी इतर राजांना, संतांना, ऋषीमुनींना दिलं. पण काळाच्या
ओघात ही जी परंपरा आहे ही खंडित झाली. त्याच्यामुळे हे जे ज्ञान आहे ते यथार्थ रूपात इतर लोकांना मिळालं नाही. आणि जणू काय असं जेव्हा ज्ञान मिळत नाही तेव्हा आपण म्हणतो की हे ज्ञान लुप्त झालं. तर आता आपण पुढे ऐकूया. आता कृष्णाने हे ज्ञान दिलंय. आता तुम्हाला जर भगवद्गीता वाचायची आहे तर आपल्या बाजारामध्ये अनेक तुम्हाला भगवद्गीता दिसतील. अनेक लोकांनी लिहिलेले आहे. ज्यांच्या संस्कृतावर एक अभ्यास आहे त्या लोकांनी सुद्धा या श्लोकांचा अर्थ नीट सांगून अशी ही गीता लिहिलेली आहे. मग नेमकी गीता कोणाची वाचायची? आता बघा, कृष्णाने 4 परंपरा स्थापन केलेल्या आहेत. त्या 4 परंपरा कोणत्या? तर आता कृष्णाने भगवद्गीतेचं हे ज्ञान ब्रह्मदेवाला दिलेलं आहे आणि ब्रह्मदेवाच्या परंपरेतले मुख्य गुरु माधवाचार्य आहेत आणि आपण या परंपरेत आहोत. ही जी परंपरा आहे याला ब्रह्म गौडीय संप्रदाय म्हणतात. तर आपल्याकडे माधवाचार्यांनी त्यांच्या शिष्याना असं करून ते प्रभुपादांपर्यंत आलंय. हेच ज्ञान कृष्णाने लक्ष्मी मातेला दिलं आणि त्यांनी आपल्या शिष्याना दिलं. आणि या परंपरेतील मुख्य जे गुरु आहेत त्यांचं नाव आहे रामानुजाचार्य. ही जी परंपरा आहे त्याला श्री परंपरा म्हणतात. हेच ज्ञान कृष्णाने शंकराला दिलं आणि ही परंपरा जी आहे त्याला रुद्र परंपरा म्हणतात. आणि शंकराने ते आपल्या शिष्याना असं दिलं आणि या परंपरेतले मुख्य गुरु विष्णू स्वामी आहे. आणि हेच ज्ञान कृष्णाने 4 कुमारांना दिलं. आणि या परंपरेतील जे मुख्य गुरु आहे ते निंबार्काचार्य आणि या परंपरेला कुमार परंपरा म्हणतात. तर या 4 परंपरा स्थापित केल्या आहेत. तुम्ही या 4 परंपरेत कोणाचीही भगवद्गीता जर वाचली तर तुम्हाला यथार्थ ज्ञान मिळेल. पण जर दुसरीकडे कुठेतरी गेला जे या परंपरेत नाही तर मग तुम्हाला ते ज्ञान जसं आहे तसं मिळणार नाही. आणि तुम्ही ते वाचून तुमच्या मनाचंही रूपांतर होणार नाही. तुम्हाला ते तुमच्या रोजच्या जीवनात त्याचं आचरण देखील करता नाही येणार, कारण यथार्थ रूपामध्ये ते पोचलं नाहीये तुमच्यापर्यंत. आता इकडे ज्याप्रमाणे आता समजा जर एखादा मुलगा आहे त्याला इंजिनिअरिंग किंवा मेडिकलला जायचंय आणि त्यांनी ठरवलं की आपण कॉलेजमध्ये कशाला जायचं, इतके 7-8 वर्ष शिक्षणात कशाला घालवायची, त्यापेक्षा मी इकडे कोणीतरी खूप चांगला डॉक्टर आहे मी त्याच्याकडे जातो, 5-6 वर्ष बसतो आणि मी डॉक्टर होतो. आता तुम्ही मला सांगा की हा जो मुलगा आहे याला यश मिळेल का एक डॉक्टर म्हणून? नाही. कारण जे सरकारने स्थापित केलेली जी कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेस मधून तो गेलेला नाही. त्याच्यामुळे त्याचे जे सक्सेसफुल करिअर त्याचं होणं हे याचे चान्सेस जवळजवळ 0 आहेत. तर त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा कृष्णाने जी परंपरा स्थापन केली आहे त्या परंपरेत जाऊन ज्ञान घ्यायचंय, त्या परंपरेतच अनुग्रह घ्यायचा आहे किंवा त्या परंपरेतली गीता वाचायची आहे. आणि असं केल्यानेच आपल्याला आपल्यामध्ये बदल दिसतो. मग अर्जुनाचा प्रश्न आहे, हे कसं आहे कृष्णा, तू तर आता माझ्या समोर उभा आहेस आणि तू माझा समकालीन आहेस,
पण तू आणि विवस्वान तर सूर्यदेव तो कुठल्या युगात होता, तर हे मला समजत नाहीये. मग कृष्ण म्हणाला की अर्जुना, तुला तुझे गेले जन्म काहीच आठवत नाहीये, पण मला मात्र माझे सगळे जन्म आठवतात. मग हे सांगण्यासाठी थोडस इकडे वैदिक मॅथ्स आहे, तर मी हे जरा भराभर घेते. मग जेव्हा मी PDF पाठवू तेव्हा तुम्ही हे नीट बघा, एक कॅल्क्युलेटर घ्या आणि कॅल्क्युलेट करा. तर आता आपण कलियुगात आहोत. कलियुगाचं जे आयु आहे ते 4,32,000 वर्ष आहे. द्वापार युगामध्ये 8,64,000 वर्ष असतात. त्रेतायुगा म्हणजे कलियुगाच्या दुप्पट द्वापार युग असतो. कलियुगाच्या तिप्पट त्रेतायुग असतो आणि कलियुगाच्या चौपट सतयुग असतो. आता हे जे 4 युग आहेत, कली, द्वापार, त्रेता आणि सतयुग, या 4 युगांची जेव्हा तुम्ही बेरीज करता तेव्हा तुम्हाला एक दिव्य युग मिळतं. म्हणजे त्या 4 युग मिळून एक दिव्य युग होतं. हे जे दिव्य युग आहे ते 4.32 अरब वर्षांचं आहे बरं का. आणि इकडे त्यांनी संध्या दाखवलेली आहे. संध्या म्हणजे आंशिक विनाश, पार्शियल डेव्हास्टेशन. त्यावेळेला काय होतं की ब्रह्मदेवाची रात्र होते. जेव्हा देवाची रात्र होते, सगळी सृष्टी त्याच्यामध्ये विलीन होते आणि परत जेव्हा त्याची सकाळ होते तेव्हा ती सगळी सृष्टी जशी आहे तशी ती उत्पन्न होते. तर याला आंशिक विनाश म्हणतात. तर आता ही जी हे एक दिव्य युग झालं, 4.32 मिलियन इयर्स. आता अशी जेव्हा 71 दिव्य युगांचा आपण बेरीज केलं तेव्हा त्याला आपण म्हणतो एक मन्वंतर. तर एक मन्वंतर म्हणजे 306.72. मी सर्वांना जरा म्यूट करते. एक मन्वंतर म्हणजे 306.72 अरब वर्ष झाली, किंवा एक मन्वंतर म्हणजे 71 दिव्य युग. आता ही एक मन्वंतर म्हणजे या मन्वंतरामध्ये मनु राज्य करतो. मग अशी 14 मन्वंतर जेव्हा आपण एकत्र घेतो तेव्हा 14 मन्वंतर ही ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. हा बरं, 14 मन्वंतर आणि 15 संध्या पण आहेत. 15 संध्या मिळून 4.32 खरब वर्ष होतात. तर 4.32 खरब वर्ष हा ब्रह्मदेवाचा एक दिवस आणि इतकाच काळ त्याची एक रात्र आहे. ब्रह्मदेवाचं आयुष्य किती आहे? 100 वर्षांचं आहे. म्हणजे एक दिवस आपल्याला माहिती आहे की इतकी हे झाली वर्ष, एक रात्र इतकी वर्ष झाली. मग हे गुणिले 365 गुणिले 100 असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला ब्रह्मदेवाचं आयुष्य मिळतं, जे 311.04 खरब वर्ष आहे. आणि आता हे बघा, आता सध्या ब्रह्मदेवाला 50 वर्ष झालेली आहेत आणि 6 मन्वंतरे संपली आहेत. 4 युगांची 27 चक्रे संपलेली आहे आणि आता 28वं चक्र चालू आहे. आणि हे सगळं जेव्हा तुम्ही
या सर्वांची बेरीज करता आणि हे सगळं गणित जेव्हा मांडता, किती मन्वंतर झाली आहेत, तेव्हा तुम्हाला देवाचं आयुष्य मिळतं की ब्रह्मदेव जवळजवळ 50 वर्षांचा आहे. हा म्हणजे आता 155 खरब वर्ष झालेली आहे. तेव्हा आपल्याला समजतं की ब्रह्मदेव 50 वर्षांचा आहे. म्हणजे असंही म्हणता येईल की आपण सगळे हे जे जीवात्मे आहोत, तर हे आपण ब्रह्मदेवानी ही सृष्टी उत्पन्न केली, तर जवळजवळ आपण 155 ट्रिलियन इयर्स या भौतिक जगामध्ये फिरत आहोत. तर आता बघा 4 युगांची 27 चक्रे संपली. मग हे किती काळ गेलेला आहे, इतका काळ गेलेला आहे. आणि मग हे सगळं जे आहे सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग मध्ये गेलेला काळ, कलियुगात गेलेला काळ, हे सगळं जेव्हा तुम्ही याची बेरीज करता, तेव्हा तुम्हाला मनूचं जीवन मिळतं की मनू हा जवळजवळ 120 अरब वर्ष झालेली आहेत या मन्वंतरामधल्या मनूला. आणि जेव्हा याच्यावरून जेव्हा आपण सगळं कॅल्क्युलेट करतो, मनूच्या जन्मापूर्वीच हे मान्य करून भगवंतानी त्यांचा शिष्य सूर्यदेव विवस्वान यांना गीता सांगितली होती. तर गीता ही 120 दशलक्ष वर्षांपूर्वी विवस्वानाला सांगितली होती. आणि मग विवस्वानानी ती मनूला सांगितली आणि मनूनी ती इक्ष्वाकू राजांना सांगितली, जे त्रेतायुगात होते. आणि ते जेव्हा कॅल्क्युलेशन करतो, तेव्हा ते आपल्याला उत्तर मिळतं 2 अरब वर्षांपूर्वी, 2 मिलियन इयर्स अगो भगवद्गीता ही पृथ्वीवर आली. हे सगळं कॅल्क्युलेशन कुठे दिलेलं आहे? हे सगळं कॅल्क्युलेशन महाभारताचं शांती पर्व आहे, त्याच्यामध्ये हे सगळं कॅल्क्युलेशन दिलेलं आहे. आता ब्रह्मदेवाचा 1 दिवस, 1 तास, 1 मिनिट, ब्रह्मदेवाचा 1 सेकंद म्हणजे 1,00,000 वर्ष. ही सगळी वर्ष ही पृथ्वीवरली वर्ष, बरं का. आता हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा. अजोपि सन् अव्ययात्मा भूतानां ईश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्मम् आयया. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय? कृष्ण आपल्याला त्याच्याबद्दलची माहिती देतोय. कृष्ण आपल्याला सांगतोय की मी सुद्धा एक पुरुष आहे, एक मला सुद्धा शरीर आहे. इकडे कृष्ण काय सांगतोय की मी जरी अजन्म आहे, तरी माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की कृष्णाला सुद्धा रूप आहे, तो निराकार नाहीये, किंवा जसं म्हणतात की देव एक शक्ती आहे, असं नाहीये. आणि कृष्ण सांगतोय की प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य स्वरूपात अवतरतो. आता इकडे काही जण म्हणतात की बाबा असं कसं शक्य आहे की कृष्णालाही आपल्यासारखं शरीर आहे. तर ही लोक बघा, त्यांना
पुढे कृष्णाने सांगितलंय त्याचं शरीर कसं वेगळंय, आपलं शरीर वेगळंय आणि ते आपण ऍक्सेप्ट करू शकत नाही. म्हणून ही लोक म्हणतात की कृष्णाला रूप नाहीये, त्याला शरीर नाहीये. असं कसं असू शकेल? परमेश्वर की त्याला शरीर आहे, मानवासारखा आहे, त्याला 2 हात 2 पाय आहेत. तर इकडे बघा या स्लाइड मध्ये त्यांनी दाखवलंय की इकडे आपण म्हणतो जन्माष्टमी असं म्हणतो, पण हे चुकीचं आहे. कृष्णाचा जन्म होत नाही, तो अवतरतो. इकडे बघा लिहिलंय मी अजन्म आहे, तो जन्म मृत्यूच्या पलीकडे आहे, तो अवतरतो. म्हणजे आता समजा जर मी इकडनं भारतातून अमेरिकेला गेले आणि तिकडे 25 तिकडे गेल्यानंतर तिकडची लोक असं म्हणतील का की या बाईचा अमक्या अमक्या दिवशी अमेरिकेमध्ये जन्म झाला? सांगा बरं मला, असं म्हणतील का? मी तुम्हाला अनम्यूट करते. हा, अनम्यूट करायला येतंय तुम्हाला, सांगा. म्हणतील का मी अमेरिकेला गेले तिकडे म्हणतील या बाईचा? नाही. आणि समजा जर मी अमेरिकेत 20 वर्ष राहिले आणि मग परत भारतात आले, तर कोण असं म्हणेल का ही बाई आता मेली म्हणून, किंवा ही आता हे झालीये, हिचा मृत्यू झालाय असं म्हणतील का कोण? नाही म्हणणार. नाही माताजी. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण जो आहे तो काही काळासाठी पृथ्वीवर त्याच्या धामातून येतो आणि परत त्याच्या धामात परत जातो. तर तो अवतरतो आणि त्याची लीला समाप्ती करून तो परत त्याच्या धामाला जातो. पण आपण जे मानव आहोत ना, आपण म्हणतो जन्म मृत्यू, पण इकडे इस्कॉन मध्ये आपण असं म्हणतो, हे जे गोस्वामी आहेत, शिल प्रभुपाद आहेत, जे संत आहेत, त्यांच्याविषयी आपण कधीच म्हणत नाही यांचा जन्म अमक्या अमक्या दिवशी झाला, ते अमक्या अमक्या दिवशी प्रकट झाले असं आपण म्हणतो आणि अमक्या अमक्या दिवशी त्यांची लीला समाप्ती झाली. आपण कधीच म्हणत नाही जन्म आणि मृत्यू, असं कधीच म्हणत नाही. मग इकडे बघा कृष्णाचा जन्म कसा झाला हे श्रीमद भागवतम मध्ये दिलेलं आहे, 10वा स्कंद. तर प्रथम कृष्ण वसुदेवाच्या मनामध्ये आला. वसुदेवाच्या मनातून तो देवकीच्या मनामध्ये गेला, देवकीच्या मनातून देवकीच्या हृदयामध्ये गेला आणि मग तिच्या हृदयामधून कृष्ण प्रकट झाला त्याच्या चतुर्भुज रूपामध्ये. आणि चतुर्भुज रूपामध्ये प्रकट झाल्यावर त्याला दोघांनीही, वसुदेव देवकीनी विनंती केली की तू लहान बाळाचं रूप घे. मग त्यांनी वसुदेवांना आदेश केला की मी लहान बाळाचं रूप घेतल्यावर तू लगेच मला गोकुळामध्ये नंद महाराजांकडे घेऊन जा. तर इकडे अशा तऱ्हेने कृष्णाचा जन्म होतो. तर हे श्रीमद भागवतम मध्ये खूप छान सांगितलेलं आहे. आता पुढची स्लाइड बघूया. हा, हरे कृष्णा. हरे कृष्णा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्मचरणाचा ह्रास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. आता बघा इकडे कृष्णाचा आपल्यासारखं नसतं. आपण कसं असतो, आपल्याला बाय फोर्स आपल्याला जन्म घ्यावा लागतो. कृष्णाचं तसं नसतं. जेव्हा जेव्हा त्याला असं दिसतं की सगळीकडे अधर्म पसरलेला आहे आणि त्याच्या भक्तांना खूप त्रास होतोय, तेव्हा तो अवतरतो. आणि त्यांनी कारण सांगितलंय की तो का अवतरतो, कारण त्याला धर्माची स्थापना करायची आहे आणि जे असुर लोक आहेत किंवा जे धर्माचं पालन करत नाही त्यांचा नाश करायचा आहे.
आता पुढची स्लाइड इकडे बघा. या स्लाइड मध्ये काय दाखवलंय की आकाशवाणी झालेली आहे आणि कंसाला समजलेलं आहे की देवकीचा 8वा पुत्र त्याला मारणार आहे, म्हणून त्यांनी लगेच तलवार काढली आणि देवकीला तो मारायला तयार होता. तर बघा, हे त्याचं जे आचरण आहे ते बरोबर आहे का? हे बरोबर नाहीये. म्हणून जेव्हा असा एवढा अधर्म पसरतो की भाऊ बहिणीला मारतोय, तेव्हा कृष्ण आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी अवतरतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दृष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. आता कृष्ण जो अवतार घेतो किंवा अवतरतो, तर त्याला 2 कारणं आहेत. एक बाह्य कारण, एक अंतर्गत कारण. बाह्य कारण म्हणजे आपल्याला दिसतं, तो असुरांचा नाश करतो, धर्माची स्थापना करतो, हे आपल्याला दिसतं. पण अंतर्गत कारण श्रीमद भागवतम मध्ये सांगितलंय की कृष्णाला त्याच्या भक्तांना आनंद द्यायचा असतो. तो भक्तवत्सल आहे आणि त्याचे भक्त कृष्णाला सांगतात, कृष्णा, तूच एकटा आहे जो आम्हाला आनंद देऊ शकतो. तुझ्यासारखा आनंद इतर कोणीही देऊ शकत नाही. आम्हाला तुझ्याशिवाय कोणीही नकोय. तर भक्तांना आनंद देण्यासाठी कृष्ण अवतरतो. हरे कृष्ण. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. आता इकडे बघा, हा जो श्लोक आहे ना 4.9, याला शिला प्रभुपादांनी म्हटलंय दिस इज अ गोल्डन श्लोका ऑफ भगवद्गीता. कारण हे जर तुम्हाला समजलं ना, तर तुम्हाला पुनर्जन्म नाही. आता मला तुम्ही हात वर करा आणि मला सांगा की हा श्लोक समजलाय का तुम्हाला? किंवा अनम्यूट करून सांगा, समजलाय का? नाही, थोडाफार समजला माताजी, थोडाफार समजला. म्हणजे आपल्याला काय होतं, या शब्दांचा अर्थ समजलेला आहे पण खरं तत्व समजलेलं नाहीये. म्हणजे आता समजा जर मी तुम्हाला प्राईम मिनिस्टर ऑफिस मधून फोन आला आणि तुम्हाला सांगितलं की उद्या नरेंद्र मोदी तुमच्या घरी येणार आहेत, तर तुम्ही काय कराल मला सांगा बरं. कोण सांगेल? आकाश प्रभूजी बोला. बोला, तुम्ही अनम्यूट आहात. माताजी. ते येणार असतील आपण त्यांचे आदरातिथ्य वगैरे करू. बरोबर आहे. हा, आणि कोणाला काही ऍड करायचंय? आपण त्यांच्या स्वागताची तयारी पूर्ण करू. हा, पूर्ण छान करू. ते आपल्याला माहिती आहेत, गुजराती आहेत, त्यांना ते काही नॉनव्हेज वगैरे नाही खाणार, तर 1-2 गुजराती आयटम्स पण आपण ठेवू आणि खूप छान स्वागत करू. आणि हे तुम्ही जेव्हा कराल तेव्हा मला सांगा, उद्धार कोणाचा आहे? मोदींचा आहे की तुमचा होणार आहे उद्धार? साहजिकच आपल्या घरी येणार म्हणल्यानंतर आपला स्वतःचा होईल. आपल्या स्वतःचा उद्धार होणार. आता तुम्ही 100% कन्व्हिन्स्ड आहात नरेंद्र मोदी हे आपले पंतप्रधान आहेत, हे तुम्ही 100%
कन्व्हिन्स्ड आहात, कारण तुम्ही न्यूज ऐकता, पेपर वाचता, न्यूज मध्ये रोज त्यांची चित्र बघता किंवा त्यांचं भाषण ऐकता, तर तुम्ही 100% कन्व्हिन्स्ड आहात नरेंद्र मोदी हा आमचा प्रधानमंत्री आहे आणि तो घरी येणार म्हणजे स्वागत त्याचं अगदी 100% झालं पाहिजे, कुठे काही कमी पडलं नाही पाहिजे. पण हेच तुम्ही 100% जाणता का की कृष्ण कोण आहे? तुम्ही 100% अजून जाणत नाही. एकदा तुम्ही 100% कृष्णाला जाणलं तर तुम्ही सगळ्या तुमच्या भौतिक इच्छा ज्या आहेत, तुम्हाला एक सुद्धा भौतिक इच्छा राहणार नाही. तुम्ही फक्त कृष्णाचा ध्यास घ्या, तुम्ही एक सारखं कृष्ण जप करा, तुम्ही जे काय खाता ते कृष्णाला पहिल्यांदा अर्पण करून मगच खा आणि कृष्णाने जसं सांगितलंय तसं तसं वागाल. आणि यात उद्धार, परत ऐका, यात उद्धार कृष्णाचा नाहीये, यात उद्धार आपलाच आहे. पण हे आपण 100% कन्व्हिन्स्ड नसतो, म्हणून आपल्याला हा श्लोक समजत नाही, शब्दच समजतात. पण ज्या दिवशी तुम्ही 100% कन्व्हिन्स्ड व्हाल की कृष्णाचा जन्म दिव्य आहे, त्याचे कर्म दिव्य आहे, हे तत्व जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्हाला पुनर्जन्म नसेल. कारण 100% कन्व्हिन्स्ड असल्यावर आता तुम्ही कृष्णाशिवाय काहीच करणार नाही आणि तुम्ही कृष्णाचे शुद्ध भक्त व्हाल. आता कृष्णामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय आहे बघा. इकडे कृष्णाचं शरीर दाखवलंय. कृष्णाचं शरीर कसं आहे, त्याचं शरीर दिव्य आहे. आणि आपलं शरीर कसं आहे बघा. आपला जो आत्मा आहे, आत्म्याच्या वर सूक्ष्म शरीर आहे, जे मन, बुद्धी, अहंकाराने बनलंय. या सूक्ष्म शरीराच्या वर स्थूल शरीर आहे, जे आपण आरशामध्ये बघतो ते. हे जे स्थूल शरीर आहे पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. आणि आपलं शरीर असं आहे. आता ज्याप्रमाणे एखादा माणूस आहे, तो समजा जर त्यांनी त्याच्या अंगावर शर्ट घातला आणि शर्टवर कोट घातला, म्हणजे किती झाले, त्यांनी त्याच्या 2 वस्त्र चढवले. त्याचप्रमाणे आपलंही तसंच होतं. आपला जो आत्मा आहे हा दिव्य आहे, पण बद्ध स्थितीमध्ये आपल्या आत्म्यावर सूक्ष्म शरीर, त्याच्यावर स्थूल शरीर असतं. कृष्णाचं शरीर कसं असतं, शाश्वत असतं, त्याचा नाश कधीच होत नाही. आणि आपलं शरीर कसं असतं, आपल्या शरीराचा मात्र नाश होतो. आणि जे मायावादी लोक असतात किंवा ज्यांचा कृष्णाच्या रूपावर विश्वास नाही, ते म्हणतात असं कसं शक्य आहे, असं शक्यच नाहीये की कृष्णाचं जे शरीर आहे ते दिव्य आहे, असं कसं. कारण आपल्याला ही आयडिया नसते किंवा आपण त्या गोष्टीची कल्पना करू शकत नाही. म्हणून असं म्हणतात ना, आत्मवन मन्यते जगत. म्हणजे काय, आता एखादा माणूस खूप भोळाभाळा असेल तर तो बाजारात गेला तर तो अशा तऱ्हेने वागतो, बोलतो की दुसराही सरळ आहे, दुसराही भोळा आहे, आणि असं करता करता तो फसतो. किंवा एखादा चोर असेल, समजा जर एका चोराला पकडायचं असेल तर म्हणतात ना, सेट अ थीफ टू कॅच अ थीफ. म्हणजे चोराला पकडायचं असेल तर एक चोरच बघा आणि त्या चोराच्या पाठी लावा. तर त्याचप्रमाणे माणसाला कृष्णाच्या शरीराबद्दल जरा सुद्धा कल्पना नसल्यामुळे तो म्हणतो नाही, कृष्णाला शरीर नाहीच आहे आणि तो निराकार आहे. आता हे जे आत्म्याचं रूप आहे, म्हणजे कृष्णाचं रूप जे आहे ते कसं आहे, सत, चित आणि आनंद. सत म्हणजे काय, ज्याचा कधीही नाश होत नाही. आपल्याला एकदम उलटी जे संकल्पना असते ती आपल्यामध्ये असते की शरीर म्हणजे त्याचा नाश होणारच. त्याच्यानंतर चित. चित म्हणजे काय, पूर्ण ज्ञान.
आणि आपल्याला काय असतं, आपण अज्ञानात परिपूर्ण असतो आणि आनंद, कृष्णाचं स्वरूप कसं असतं, आनंदमय असतं आणि आपण कसे असतो त्याच्या एकदम ऑपोजिट असतो, निरानंद असतो. म्हणजे बघा, आपल्याला एकसारखं आज माझी कंबर दुखते, माझं डोकं दुखतंय किंवा आणि काहीतरी होतं, तर हे जे असतं आपल्या शरीराचं, हे असत असतं, अज्ञानात असतं आणि निरानंद असतं. तर अशी कल्पना करणं मानवाला अवघड जातं की असं सुद्धा एक रूप असू शकतं. मग जशी मी येते थोड्या वेळात. बरं, कृष्ण कसा आहे, तो मायेला नियंत्रित करतो. माया जी आहे किंवा त्रिगुणात्मक शक्ती जी आहे, कृष्णाच्या अध्यक्षतेखाली काम करते आणि आपण जे जीवात्मे आहोत त्यांना माया बद्ध करते. तर माया ही आपल्याला नियंत्रित करते, पण मायेला कृष्ण नियंत्रित करतो. तर म्हणून तो कृष्ण मायेचा सुद्धा स्वामी आहे आणि आपण म्हटलं तर मायेचे गुलाम आहोत. आता कृष्णाला कोणी जाणलंय, कोणी कृष्णाचं तत्व जाणलंय, अशी आहेत का कोणी? तर आहेत. काही काही कृष्णाची शुद्ध भक्त आहेत ज्यांनी कृष्णाला जाणलंय. मग त्यांनी कसं जाणून घेतलंय, त्यांनी काय केलं ज्यामुळे त्यांना कृष्ण तत्व मिळालं किंवा त्यांनी कृष्णाला जाणलं. तर इकडे आपल्याला हा श्लोक आहे, यात समजतं की 3 गोष्टी पासून जेव्हा आपल्याला मुक्ती मिळते, त्या 3 गोष्टी कोणत्या, तेव्हा आपण कृष्णाचे शुद्ध भक्त होऊ शकतो आणि त्याला जाणू शकतो. वीतराग भय क्रोध. भय आणि क्रोध म्हणजे काय तुम्हाला माहितीये. वीतराग म्हणजे अटॅचमेंट, की आपल्याला खूप आसक्ती असते. कधी आपल्या परिवाराची असते, कधी पैशाची असते, कधी पॉवरची असते. ही जी आसक्ती असते, ही या आसक्तीपासून जेव्हा आपण मुक्त होतो तेव्हाच आपल्याला आपलं चित्त शुद्ध होतं आणि आपल्याला कृष्ण प्रेम मिळू शकतं. तर हा श्लोक मी वाचते. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागताः. आणि आता पुढचाही श्लोक वाचते. ये यथा मां प्रपद्यन्ते तानस्तथैव भजाम्यहं मम वर्तम अनुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. तर आता इकडे या लोकांनी जाणलेलं आहे बरं का कृष्णाला. पण आता कृष्णाला जाणण्यासाठी सुद्धा आपल्याकडे आपल्या प्रयत्नामध्ये काहीही कमी पडू दिली नाही पाहिजे, मगच आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकतो. आता ही एक क्रायटेरिया किंवा ही पात्रता तर कृष्णाने सांगितली, पण इतकं सांगून तो गप्प नाही बसलाय. आता तुम्ही मला सांगा की एखादी आई आहे आणि ती तिच्या मुलाचं जेवढ्याच तेवढं करते, पण तिचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तिच्या नोकरीवर आहे, एकसारखी बाहेर असते, मीटिंग्स असतात. आणि दुसरी आई आहे, ती नोकरी करत नाही, ती मुलासाठी ती घरी राहिली आहे आणि ती मुलाचं खूप प्रेमाने करते. आता तुम्ही मला सांगा की हा जो मुलगा आहे, हा मोठा झाल्यावर जी आई नोकरी करते तिच्यावर खरं मनापासून प्रेम करेल का? सांगा बरं मला. नाही. आणि जी आई घरी राहिली आहे, जिने त्याग केलेला आहे, आणि तिच्यावर तो कसं प्रेम करेल सांगा. दोन्ही मुलं सारखंच प्रेम करतील ना, कारण त्या मुलासाठीच आई बाहेर पडलेली आहे. पण ते अगदी जी बरोबर माताजी, बरोबर. नाही, पण मी तुम्हाला काय सांगितलं बघा, ही आई तिच्या करिअरला प्रेफरन्स देते, तिच्या मीटिंग्सना प्रेफरन्स देते, ती घराला प्रेफरन्स देत नाहीये.
असं जेव्हा असतं तेव्हा काय होतं तुम्ही मला सांगा. आणि एक आई आहे ती तेवढीच शिकलेली आहे पण तिने त्याग केलेला आहे. ती म्हणते मी माझ्या मुलासाठी घरी राहीन. तर जेव्हा मुलाला त्याच्या आईचं प्रेम मिळतं, आईचं पूर्ण अटेन्शन मिळतं, तेव्हा हा जो मुलगा आहे हा मोठा झाल्यावर निश्चितच तुम्ही असं म्हणू शकाल, अगदी 100% नाही, पण याची शक्यता जास्त आहे की हा मुलगा त्याच्या आईवर खूप प्रेम करेल, आईला बघेल. तर इकडे सुद्धा मला तुम्हाला तो पॉइंट सांगायचा आहे की आता इकडे कृष्णाने काय सांगितलं, यथा माम प्रपद्यन्ते, म्हणजे जसं तुम्ही माझ्यावर प्रेम करता तसंच मी तुमच्यावर प्रेम करतो. बरं, हे उदाहरण तुम्हाला पटत नसेल तर साधं सांगते. एक मुलगा आहे आणि त्यांनी इतिहासाचा पेपर आहे, 10 धडे आहेत आणि 10 मार्क आहेत प्रत्येक धड्याला. आणि 10 मार्क त्यांनी 5च धडे केले. 5 धडे केल्यावर 100 त्याला किती मिळणार आहेत सांगा बरं? 50. 50 पेक्षा जास्त मिळणार नाही, कारण त्यांनी अभ्यास तेवढाच केलेला आहे. आता 50% त्याला मिळणार आहे. आता हा मुलगा जर रडत बसला की मी अभ्यास केला पण मला 100 पैकी 100 मिळाले नाही, तर तुम्ही त्या मुलाला काय म्हणाल? जितक्याचा त्याच्या अभ्यास 5 केला धड्यांचा होता तुला अभ्यास जेवढा- केला तर 50 प्रयत्न मिळाले जेवढे असते. केले तेवढेच मार्क्स भेटेल ना त्याला. जेवढा तू प्रयत्न केला तेवढेच तुला मार्क मिळाले आणि ते बरोबरच आहे. त्या मुलाला वाटतंय काय मी केवढा अभ्यास केलाय, मी सुद्धा अभ्यास केलाय. आणि अगदीच आपल्या बाबतीत सुद्धा तसं होतं. आपण जसं कृष्णावर प्रेम करतो, जशी भक्ती करतो तसा तो रेसिप्रोकेट करतो किंवा तसा त्याचा परस्पर भाव असतो, बरं का. आता इकडे स्लाइड मध्ये बघा, इकडे एक गाय आहे, ही एक वासरू आहे. हे वासरू काय करतंय, कृष्ण जिकडे जिकडे जातोय त्याच्या पाठी जाते. मग कृष्ण काय करतोय, त्या वासरूचे सुद्धा लाड करतोय आणि त्याला जवळ घेतोय. आता एक दिवस जेव्हा कृष्णाचे पाय दुखतायत तेव्हा बलराम पाय चेपतोय. मग कृष्ण सुद्धा काय करतो, जेव्हा बलरामचे पाय दुखतायत तेव्हा कृष्णही तो पाय चेपतोय. तर हे जे आहे हे कृष्ण जसा भक्त त्याला करतो तसाच तोच परस्पर भाव त्याचाही असतो. आता कंस, शिशुपाल हे दोघेही कृष्ण भावनेत होते, पण त्यांची भावना काय होती, हा जो कंस होता हा 100% कृष्ण भावनेत होता. दिवस रात्र कृष्णाचा विचार करायचा, पण कसा शत्रू म्हणून, मी कृष्णाला कसं ठार मारू. त्यांनी इतक्या योजना केल्या आणि त्या सर्व असफल झाल्या. आणि शेवटी हा जो त्याचा भाव होता, शत्रुत्व होतं, कृष्णाने तोच परस्पर भाव त्याला परत केला. शत्रूच्या रूपात तो आला, त्यांचं मल्लयुद्ध झालं आणि त्यांनी याला ठार मारलं. म्हणजे हा जो विचार करत होता कृष्णाला ठार कसं मारायचं, एकसारखा दिवस रात्र तो कृष्णाचा विचार करत होता. पण ज्या भावात तो विचार करत होता तोच भाव कृष्णाने त्याला परत केला. किंवा इकडे पुढच्या स्लाइड मध्ये शिशुपाल वध दाखवलेलं आहे. त्यात सुद्धा शिशुपाल नेहमी कृष्णाला शिव्या द्यायचा, त्याचा अपमान करायचा. तर हा जो त्याचा भाव आहे तोही शत्रुभाव होता आणि तोच भाव कृष्णाने त्याला परत केला. तर जसा आपला भाव असतो तेच आपल्याला परत मिळतं. म्हणजे मी जे तुम्हाला आई मुलाचं उदाहरण सांगितलं ना, की जी आई पूर्ण वेळ घरी आहे फक्त मुलासाठी, तर तो जो मुलगा आहे ज्याला आईचं पूर्ण प्रेम मिळतं, तर आपण असं म्हणू शकतो, म्हणजे 100% नाही, की तो त्याच्या आईवर तसंच प्रेम करेल मोठा झाल्यावर.
आणि आता हे उदाहरण जर तुम्हाला बरोबर वाटत नसेल तर मी तुम्हाला त्या मुलाचं सांगितलं ज्यांनी इतिहासाचा पेपर दिला आणि त्याला 50% मिळले. आता आपण सुद्धा जेव्हा भक्ती करतो तेव्हा आपली सुद्धा अशीच असते, ती 20% 30% आणि आपल्याला मिळत नाही आणि आपण एकसारखा विचार करतो, मी इतकं करते, मी एवढी स्तोत्र म्हणते, मी असं करते, पण एवढं सगळं करतो आपण, पण मनामध्ये खरा प्रेमाचा भाव असतो का कृष्णाच्या प्रती? तो थोडा जरी असला तरी तुम्हाला कृष्णाचं प्रेम परत मिळणारच. आता हे वाचायचंय. हरे कृष्ण माताजी. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्या स्थित झालेले म्हणजेच मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. श्लोक नंबर 11. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाची सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. आता सगळी माणसं जी आहे ती कृष्णाकडे जात नाहीत. बरं का, इकडे ते कृष्णाला शरण जात नाहीत. काही काही माणसं अशी असतात की त्यांना कृष्ण नको असतो, त्यांना भौतिक जगातच राहायचं असतं आणि भौतिक जगातली सर्व सर्व आनंद, सर्व सुख जे आहे त्यांना उपभोगायचं असतं. मग अशी जी लोक आहेत यांच्यासाठी कृष्णाने जरा वेगळी अरेंजमेंट केली आहे. आणि इकडे आता आपण देवदेवतांची जी आराधना आहे त्यावर आता श्रील प्रभुपादांनी काय लिहिलंय, खूप छान लिहिलंय, तर तुम्ही हे जरूर वाचा. 4.12. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता याच्यावरचा श्लोक वाचायचा आहे का कमलाकर प्रभूजी? काल तुम्ही मला म्हटलेलं ना प्रत्येक स्लाइडवर श्लोक नाही आहे, तर तुम्हाला वाचायचं असेल तर माझं एक्सप्लेनेशन झाल्यानंतर तुम्ही वाचू शकता श्लोक. तर आता इकडे काय सांगितलंय की सगळी लोक कृष्णाला शरण जात नाही. का नाही जात? कारण त्यांच्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, खूप इच्छा असतात. त्यांना भौतिक जगाचा आनंद घ्यायचा असतो, त्यांना खूप पैसा हवा असतो, त्यांना शक्ती हवी असते, त्यांना सुंदर पत्नी हवी असते. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा अनेक इच्छा त्यांच्या मनामध्ये असतात तेव्हा ते कोणाकडे जातात? ते देवदेवतांकडे किंवा डेमिगॉड्सकडे जातात आणि त्यांच्याकडे इच्छा प्राप्तीसाठी त्यांची पूजा करतात. आणि मग काही जणांना पैसे पाहिजे असतात, मग ते लक्ष्मी मातेचं स्तोत्र किंवा तिच्यासाठी गुरुवार करतात. आणि अशा तऱ्हेने हे जे देवदेवता आहे हे त्वरित प्रसन्न होतात आणि त्वरित प्रसन्न झाल्यानंतर त्यांना इष्टफळांची प्राप्ती होते. पण हे जे डेमिगॉड्स आहेत हे पटकन देतात. कृष्ण तसा पटकन देत नाही. तो विचार करतो की या लोकांना जर मी त्यांना हवं ते दिलं तर काय होईल? ते कृष्ण भावना भावित जीवन जगतील की या भौतिकेमध्ये आणि अडकून राहतील? हा विचार पहिल्यांदा कृष्ण करतो. ज्याप्रमाणे एक मुलगा शाळेतून चाललेला आहे आणि जवळ एक दुकान आहे. त्या दुकानात बऱ्याच गोळ्या आहेत आणि हा मुलगा जातो आणि त्या गोळ्या, त्याच्याकडे पैसे असतात आणि दुकानदाराला सांगतो की मला या गोळ्या दे, आणि तो गोळ्या घेतो आणि खातो. आणि तो दुकानदार विचार नाही करत या मुलाची परीक्षा आहे का किंवा याचा घसा खराब झालाय का, याला हे देऊ नये. तो काय म्हणतो की माझा सेल होतोय, माझ्या गोळ्या खपताय आणि मला पैसा मिळतो, तो पैशाकडे बघतो.
त्याचा जो सेल आहे त्याच्याकडे बघतो. पण त्यांनी जर घरी जाऊन आईला सांगितलं तर आई त्याला ओरडेल, तू कशाला गोळ्या घेतल्यास, तू जर मला विचारलं असतंस तर मी तुला दिल्या असत्या. आता तुला बरं नाहीये किंवा तुझा घसा खराब आहे किंवा तुझी परीक्षा आहे, तर परीक्षेनंतर आणि 10-12 दिवसांनी मी तुला दिलं असतं, तू थांबला का नाहीस, असं ती आई त्याला ओरडू शकते. तर त्याचप्रमाणे कृष्ण आईसारखा आहे, जो पुढचा विचार पहिल्यांदा करतो, त्याच्यामुळे त्वरित प्राप्ती होत नाही. आता श्लोक वाचायचा आहे का कमलाकर प्रभूजी? ते नसतील तर मी हा श्लोक फक्त वाचते, एक शब्द सांगायला. कांक्षन्त कर्मणां सिद्धिं यजन्तम इह देवता क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवती कर्मजा. आता इकडे एक शब्द वापरलेला आहे, क्षिप्रम. क्षिप्रम ही मानुषे लोके, म्हणजे क्षिप्रम म्हणजे शीघ्र, म्हणजे लवकर. फलप्राप्ती आपल्याला लवकर होते जेव्हा आपण देवदेवतांकडे जातो, आणि म्हणून माणसं देवदेवतांकडे जातात आणि त्यांच्या अनेक इच्छा असतात, त्या इच्छांची पूर्ती होते. हा, आता मला तुम्ही खरं एकदम मनातलं सांगा बरं, हात वर करून. आता तुम्हाला सर्वांना असं हवंय, तुम्हाला सर्वांना किती 100% भक्ती हवी आहे किंवा 100% कृष्ण सेवेमध्ये यश हवंय, असं किती जणांना आहे की तुम्हाला दोन्ही पाहिजे. भौतिक जगामध्ये यश पाहिजे आणि अध्यात्मात सुद्धा यश पाहिजे. महेश प्रभूजी? हो माताजी. दोन्ही पाहिजे ना? हो. हा, इतर भक्ती माताजी, स्नेहा माताजी? हा, संसारी स्त्रियांना सगळं सोडून फक्त भक्ती मार्ग नाही ना अनुसरता येत. बरोबर आहे. मग तुम्ही जे काय सांगता हे कृष्णालाही माहिती आहे की या लोकांना वैजनाथ प्रभूजी तुम्हाला बोलायचं आहे काही? हो मॅडम, बोला. आपण श्रीकृष्णाचे नामस्मरण घेऊ शकतो ना कधी पण? नाही, पण तुम्हाला काय पाहिजे, मी असं विचारलंय की तुम्हाला दोन्ही मध्ये यश हवंय का, भौतिक जगामध्ये आणि आध्यात्मिक जगात सुद्धा, की तुम्ही असं म्हणाल मला आध्यात्मिक जगात काही यश मिळालं नाही तरी चालेल, पण मला 100% भक्ती मार्गात यश हवंय, असं म्हणाल का तुम्ही? माताजी, पण आपण भौतिक जगामध्ये जास्त फिरतो ना. हा, मग आपल्याला दोन्ही हवं असतं, बरोबर? हो. हा, मग तेच कृष्णा. मग अशा वेळी सर्व संघ परित्याग करून भक्ती मार्गच अनुसरावा लागेल ना मॅडम? हो, पण आता हे कृष्णाला माहिती आहे की आपल्या मनामध्ये काय चाललंय, म्हणून कृष्णानी वर्णाश्रमाची स्थापना केली आहे. बघा, आपल्याला दोन्ही पाहिजे, भौतिक जगामध्ये यश पाहिजे, आध्यात्मिक जगात सुद्धा यश पाहिजे. म्हणजे आपली बुद्धी कशी आहे, फोकस्ड आहे का नाही. बहुशाखा ही अनंताश्च, म्हणजे आपल्या बुद्धीला सुद्धा बहुशाखा आहे. आपल्याला हे पाहिजे, त्या हे मध्ये एक कृष्ण आहे. इतक्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत. तर म्हणून कृष्णाने सांगितलंय, बरं ठीक आहे, मी वर्णाश्रमाची स्थापना करतो. आता वर्णाश्रमाचा अर्थ काय आहे की प्रत्येक जण आपण कुठल्या ना कुठल्या तरी गुणामध्ये असतो, बरं का. आता काही जण सत्वगुणात असतात, सत्वगुण म्हणजे चांगुलपणाचा गुण. काही जण रजोगुणात असतात, रजोगुण म्हणजे एकसारखं खूप काम करायचं आणि फळाची आसक्ती असते. तमोगुण म्हणजे ज्याच्यात आपण म्हणजे माणसं खूप आळशी असतात, खूप झोपतात, त्यांना काम करायला आवडत नाही. तर हा तमोगुण म्हणजे जणू काय अज्ञान आणि अंधकाराने भरलेला असतो. तर या 3 गुणामध्ये प्रत्येक
माणूस तिथं असतो. कुठला तरी एक गुण हा खूप जास्त असतो. तर या 3 गुणांवर कृष्णाने मानवाचे 4 भाग केलेले आहेत. काही मानव जे आहेत ते सत्वगुणात असतात आणि सत्वगुणात जे असतात त्यांना आपण ब्राह्मण म्हणतो. आता वर्ण आश्रम, वर्णाचा अर्थ काय? एक अर्थ म्हणजे रंग. आपण म्हणतो ना श्याम वर्ण, म्हणजे हा जरा सावळा किंवा काळा आहे. पण वर्ण, नचा जेव्हा आपण पाय मोडतो तेव्हा त्याचा अर्थ होतो विभागणी करणे. हा, तर वर्णाश्रम. तर इकडे वर्ण म्हणजे काय की विभागणी केली जाते. काही जण ब्राह्मण असतात जे सत्वगुणात असतात, काही जण क्षत्रिय असतात ते रजोगुणात असतात, काही जणांमध्ये रजोगुण आणि तमोगुण थोडा असतो ते वैश्य असतात, आणि काही जणांमध्ये फक्त तमोगुण असतो ते शूद्र असतात. तर हा वर्ण झाला. हा वर्ण जो आहे याच्यावरून आपण ठरवतो आपला व्यवसाय काय असणार आहे. जो सत्वगुणात ब्राह्मण असतो तो काय करतो? अध्ययन, अध्यापन, म्हणजे जे लोक शिकवतात, शिक्षक असतात ते त्यांना आपण ब्राह्मण समजावं. जे रजोगुणात असतात, क्षत्रिय, म्हणजे हे कसे असतात? आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, पॉलिटिशियन्स, राजकारभार बघतात, पोलीस असतात, हे क्षत्रिय आहेत. वैश्य म्हणजे काय? जे बिझनेस करतात, बँकिंग, ऍग्रिकल्चर, शेती करतात, यांना आपण वैश्य म्हणतो. आणि शूद्र कोण असतात? जे या तिन्ही लोकांना म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि शूद्र यांच्या घरी ते नोकर म्हणून काम करतात किंवा त्यांना मदत करतात, त्यांना म्हणतात शूद्र. हा, तर हे असे 4 वर्ण झाले. आणि हे जे 4 आश्रम, आता 4 आश्रम कुठले झाले? ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम, हे 4 आश्रम झाले. आता जो माणूस संन्यासी होऊन देवाचं नाव घेतो त्याला आपण संन्यासी म्हणतो. त्याला कुठल्याही भौतिक इच्छा नसतात आणि तो कुठलीही भौतिक कर्मे करत नाही. तर अशा प्रमाणे हे आश्रम आहे. तर कृष्णानी या वर्णाश्रमाची स्थापना का केली आहे? कारण तुम्ही तुमच्या इच्छा पुऱ्या करा. तुमची पण इच्छा आहे, मला शिकवायचंय, मला बिझनेस करायचा आहे, मला पोलीस फोर्स जॉईन करायचे, तर जरूर करा तुम्ही. कृष्ण प्रत्येकाला अवेलेबल आहे, प्रत्येकाला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. तुम्हाला जर तुम्ही ब्राह्मण, जर तुम्ही क्षत्रिय असाल तर फोर्सफुली तुम्हाला ब्राह्मण व्हावं नाही लागत की ब्राह्मण झाल्यावरच मला कृष्णाची प्राप्ती होते, असं बिलकुल नाहीये. तर कृष्ण काय म्हणतोय की तुम्ही तुमच्या गुणामध्ये राहा आणि तुमच्या गुणामध्ये राहून तुम्ही माझी भक्ती करा. मला माहिती आहे की तुम्हाला दोन्ही गोष्टी हव्यात, तर त्यात तुम्ही तुमच्या वर्णात, आश्रमात राहून तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. माताजी मला कोहस्ता. हो. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दल हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. आता बघा, इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की मी कोणत्याही कर्माने बद्ध होत नाही आणि कर्मफलाची आकांक्षाही नाही. आता कृष्ण बघा, जी काही कर्म
करतो, कृष्णाकडे सर्व काही आहे, त्याच्याकडे भरपूर श्रीमंती आहे, त्याच्याकडे प्रसिद्धी आहे, त्याच्याकडे बल आहे, त्याला कुठल्या फळाची इच्छा असणार आहे? त्याला कुठल्याही फळाची इच्छा नाहीये आणि तो कर्मानी बद्ध का होत नाही? तो निस्वार्थपणे कर्म करतो. आपल्या मनामध्ये स्वार्थ असतो. आता बघा इकडे तो सुदामा आलेला आहे आणि त्याची चरण पूजा करतो आणि कृष्ण कोण आहे? द्वारकाधीश आहे, तो राजा आहे. तरी देखील तो किती प्रेमाने त्याच्या भक्तांची सेवा करतोय बघा. आता इकडे कृष्णाने सांगितलं होतं की महाभारताच्या युद्धामध्ये मी अस्त्र शस्त्र घेणार नाही, पण तरीही जेव्हा त्याला दिसलं की भीष्म आहे, आता याच्या बाणाने अर्जुन कदाचित ठार होईल, तेव्हा त्याला अनावर झालं आणि त्यांनी काय केलं? त्याच्या रथाचं चाक घेतलं आणि चाक घेऊन त्यांनी सांगितलं होतं मी अस्त्र शस्त्र हातात धरणार नाही, पण चाक घेऊन तो भीष्मदेवांवर वार करायला गेला आणि त्यावेळेला अर्जुनाने त्याचा पाय पकडला. कृष्णा कृष्णा, तू असं म्हटलं होतं तू कोणावरही वार करणार नाही, तू शस्त्र अस्त्र उचलणार नाहीस. तर कृष्ण हे जे सगळं करतोय प्रेमापोटी करतोय, तो जे कर्म करतोय त्याच्यामध्ये जरा सुद्धा स्वार्थ नाही. उलटा माझा भक्तांचा उद्धार कसा होईल हाच विचार असल्यामुळे तो कधीही कर्माने बद्ध होत नाही. आणि जेव्हा हे सत्य आपण जाणतो तेव्हा आपण सुद्धा कृष्णासारखेच वागतो. आपल्यामध्ये सुद्धा स्वार्थ येत नाही. आपण दुसऱ्यांच्या आनंदासाठी कर्म करतो आणि तेव्हा आपण सुद्धा कर्मफलानी बद्ध होत नाही. ही पुढची स्लाइड दाखवली आहे. कृष्ण नंद महाराजांच्या 9 लाख गायींना रोज वृंदावनात चरायला घेऊन जायचा. म्हणजे बघा तो केवढं काम करतोय. आता इकडे तो अर्जुनाचा सारथी झाला, म्हणजे ड्रायव्हर झाला. तो त्यांनी रथ हाकला. आता एवढा द्वारकाधीश, त्याला रथ हाकायची काय गरज होती? जरा 1 मिनिट मी आले. त्याला रथ हाकायची काहीच गरज नव्हती, पण तरीही प्रेमापोटी तो आपल्या भक्तांसाठी जी कर्म करतो त्यांनी प्रेमाने निस्वार्थपणा असल्यामुळे तो या कर्माने कधी बद्ध होत नाही. आता आपण जाणून घेऊया कर्म, अकर्म आणि विकर्म म्हणजे काय. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. कर्मणो यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. सॉरी माताजी, माझं ते इंटरनेट कनेक्शन स्टेबल नाहीये म्हणून मी व्हिडिओ ऑफ ठेवलाय. मी इथेच आहे माताजी. ओके. हरे कृष्ण. कर्माचा गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे, म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. आता आपण हे 3 शब्द बघूया. कर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय आणि अकर्म म्हणजे काय, आणि हे योग्य रीतीने कसे जाणायचे हे पण आपण ऐकूया कृष्ण काय सांगतोय ते. आता जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो, जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे त्या वेदांमध्ये जसं लिहिलंय त्याप्रमाणे जेव्हा आपण कर्म करतो म्हणजे ते चांगलं कर्म आहे बरं का. आता इकडे दाखवलंय की हे जे ब्राह्मण आहेत ते हवन करतायत, होम करतायत, काही लोक अन्नदान करतात, वस्त्रदान करतात, गरीब लोकांची सेवा करतात. तर हे सर्व वेदांमध्ये दिलंय की असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होते आणि तुम्हाला दिव्य शरीर मिळतं. आणि पण तुमचं पुण्य संपल्यावर परत तुम्ही या मृत्यू लोकामध्ये परत येता. म्हणजे कर्म म्हणजे काय, जेव्हा आपण कुठलंही कार्य करतो जे वेदात सांगितलंय आणि त्या कार्यामुळे आपल्याला एक परत भौतिक शरीर मिळतं, त्याला कर्म म्हणतात बरं का.
ऍक्शन विच गिव्स यू अ बॉडी. म्हणजे कुठलीही ऍक्शन केल्यावर जेव्हा तुम्हाला एक भौतिक शरीर मिळतं, मटेरियल बॉडी, त्याला कर्म म्हणतात. आता विकर्म म्हणजे काय? शास्त्रामध्ये सांगितलंय की काही गोष्टी तुम्ही करायच्या नाही. उदाहरणार्थ नॉनव्हेज खायचं नाही, लोकांना फसवायचं नाही, खून करायचे नाहीत वगैरे, हे सांगितलेलं आहे. तर जेव्हा आपण वेदांमध्ये जे काही लिहिलंय त्याचं पालन करत नाही आणि त्याच्या विपरीत करतो. वेदांमध्ये सांगितलंय तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, पण आपण जर नॉनव्हेज खाल्लं तर ते जे कर्म होतं त्याला विकर्म म्हणतात. आणि विकर्म केल्याने काय होतं की आपल्याला खालच्या योनीमध्ये जन्म मिळतो. आणि अकर्म म्हणजे काय? जेव्हा आपण कृष्णासाठी काही कर्म करतो तेव्हा आपल्याला भौतिक शरीर मिळत नाही, आपण कृष्ण धामात जातो, आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. तर जेव्हा आपण कृष्णासाठी कर्म करतो म्हणजे जप करणे किंवा भगवद्गीता आता तुम्ही ऐकताय, श्रीमद भागवतम आहे ते वाचणे किंवा आपल्या गुरूंची सेवा करणे, जेव्हा तुम्ही असं करता, संकीर्तन, हे या गोष्टी करता, त्याला म्हणतात अकर्म. आता पल्लवी माताजी वाचता. हो माताजी, हरे कृष्ण. विकर्म म्हणजे वेदांचे पालन जे करत नाहीत त्या कर्माला विकर्म म्हणतात. आणि विकर्म केल्याने खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा धोका असतो. साधू संतांना विकर्म अमान्य आहे. आणि विकर्म केल्यामुळे मानव जीवनाचा जो मूळ उद्देश आहे त्याचा पराभव होतो. कर्मी म्हणजे जे लोक वेदांचे पालन करतात, धार्मिक कार्य करतात, अशा लोकांना स्वर्ग प्राप्ती होते आणि शेवटी परत त्यांना मृत्यूलोकात ते परत येतात. अकर्म म्हणजे कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आले आहेत आणि ते फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्म हे जाणतात, अशांना अकर्मी म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणजे इकडे हे आपल्याला नारद मुनी दिसतात. हे काय करताय? ब्रह्मांडात भ्रमण करत असतात, नारायण नारायण म्हणून लोकांना कृष्ण कथा सांगतात आणि कृष्णाचा महिमा सांगतात. म्हणजे ते काय करताय? ते अकर्म करताय. की या कर्मानी ते कधीच बांधील होणार नाहीये. आता हे जे कर्म आहेत, मी सांगितलं ना, इकडे सांगितलंय की योग्य रीतीने तुम्ही ते कर्म समजून घ्या. की ही कर्माची गुंतागुंती समजणे अवघड आहे. म्हणून मनुष्याने हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. मग योग्य रीतीने जाणणे म्हणजे काय करायचंय? मी काय करते हे बरोबर करते, चूक करते, हे मला कोण सांगेल? हे मला एक गुरु सांगेल. गुरु माझं मार्गदर्शन करेल. मी माझ्या मनाने न वागता गुरु सांगेल तसं जेव्हा वागेन तेव्हा माझं कल्याण होईल. मग गुरूंकडे जाऊन जेव्हा आपण गुरूंकडे जातो तेव्हा गुरूंची सेवा करायची. आपल्याला काही प्रश्न असतील तर नम्रपणे आपण ते जे प्रश्न आहेत, ती जी शंका आहे त्याचं निरसन करायचं आणि मग आपल्याला गुरु आहेत ते ज्ञान प्रदान करतात. तर या गोष्टी नम्रपणा आणि सेवाभाव हा आपल्यामध्ये असला पाहिजे. याशिवाय आपल्याला गुरु ज्ञान प्रदान करणार नाही. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानेन तत्त्वदर्शिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर.
नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण. तर आज आपण बघितलं, आता हे जे 2-3 श्लोक आहेत ते घेतले नाहीत, पण त्यांचा सार मी तुम्हाला सांगते. कृष्णाने काय सांगितलंय, त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. म्हणजे बघा, काही काही भक्त असतात ना, ते त्यांनी मिळवलेला पैसा जो असतो तो खूप प्रमाणात दान करतात. मग काही ब्रह्मचारी असतात, ते काय करतात, त्यांचे जे इंद्रिय आहे ना, इंद्रियांचा त्याग करतात. म्हणजे भौतिक गोष्टी काही करत नाही, फक्त कृष्ण कथा ऐकायची, डोळ्यांनी कृष्णाचा अर्च विग्रह बघायचा, किंवा आपल्या हाताने मंदिरामध्ये सेवा करायची, जिभेने फक्त कृष्ण प्रसाद खायचा आणि श्लोक म्हणायचे, जप करायचा, हा त्यांचा त्याग झाला. आता वेगवेगळ्या तऱ्हेचे त्याग सांगितलेले आहेत. काही जण खूप अन्नदान करतात, वस्त्रदान, काही गरीब लोकांना औषधांचं दान करतात, काही जण लोकांसाठी विहिरी बांधतात, हॉस्पिटल उभारतात, शाळा बांधतात. तर अशा तऱ्हेची जी लोक दान करतात, त्यांना एक प्रकारचं त्यांचं मन खूप शांत होतं आणि ते फळाशी त्यांना आसक्ती नसते, मिळालेलं सगळं दान करतात. आणि असं जेव्हा माणूस करतो तेव्हा मन एकदम शांत होतं. आणि मन जेव्हा फळाशी आसक्त नसतं, फळाबद्दल विचार करत नाही, तेव्हाच मनाला ही शांती मिळू शकते. आणि शांती मिळालेल्या क्षणी मन कसं होतं, जे ज्ञान कृष्ण आता अर्जुनाला सांगतोय, भगवद्गीतेत लिहिलेलं आहे, ते ज्ञान पूर्ण मन शोषू शकतं आणि त्यांनी ज्ञानाने माणसाची प्रगती होते. तो जप करताना त्याचं मन स्थिर राहू शकतं. का स्थिर राहू शकतं? कारण फळाकडे त्याचं लक्ष नसतं. आता बघा, समजा जर एक मुलगा आहे आणि त्याला आईनी सांगितलंय तू अभ्यासाला बस, आणि खाली मुलं खेळतायत आणि त्याला जोरात आवाज येतोय, टाळ्या वाजवतायत आणि शिटी मारतायत, आणि याला आईनी बसवलंय. तर मला सांगा, या मुलाचा अभ्यास होईल का? नाही. नाही. का त्याचा होणार नाही अभ्यास? त्याचं मन शांत नाही, त्याचं लक्ष कुठे आहे? खेळाकडे. त्याचप्रमाणे आपलं सुद्धा लक्ष जोवर फळाकडे असतं, तोपर्यंत आपलं मन सुद्धा ज्ञान घेऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही फळाचा पूर्ण त्याग करता, तेव्हा मन शांत होतं आणि एक फाउंडेशन तयार होतं. आता ज्ञानासाठी तुम्ही तयार आहात. तर हे कृष्णाने अर्जुनाला या अध्यायामुळे सांगितलंय की त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते. तर आता हा अध्याय झालेला आहे. आता कोणाला काही प्रश्न आहेत का, की मी तुम्हाला एखादा व्हिडिओ दाखवू का श्रील प्रभुपादांचा? रेकॉर्डिंग स्टॉप करता का? हा, एक थँक्यू.